नमस्कार. माझ्या YouTube चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आजपासून आपण एक नवीन सीरीज चालू करतोय. ज्या पण लेडीज आहेत, ज्यांना ब्युटी पार्लरचा कोर्स करायचा आहे, पण काही पैशाच्या प्रॉब्लेममुळे, फॅमिली प्रॉब्लेममुळे त्यांना जर जमत नसेल ब्युटी पार्लरचा कोर्स करायला आणि जर तुम्हाला ब्युटी पार्लर खरंच मनापासून शिकायचं असेल, तर आजपासून काही दिवसांपर्यंत मी ब्युटी पार्लरचा बेसिक कोर्स घेणार आहे आणि हा जर कोर्स आपला चालला, तर मी सर्टिफिकेट पण प्रोव्हाईड करणार आहे. त्याच्यासाठी आजचा हा जो आहे व्हिडिओ तो पहिला व्हिडिओ असणार आहे. बऱ्याच महिलांना जर शिकायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ रोजच्या रोज बघा, प्रॅक्टिस करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा, की हे आजचे आपले जे व्हिडिओज जे होतायत ते कसे होतायत ते. आणि आज जे आहे ते मी थ्रेडिंग घेणार आहे. कारण थ्रेडिंग तर खूप महत्त्वाचा पार्ट आहे आणि मराठीमधून जर तुम्हाला म्हणजे हिंदीमधून व्हिडिओज आहेत, इंग्लिशमधून आहेत, पण मराठीमधून मी टाकते कारण माझा मराठी चॅनल आहे. मग जर तुम्हाला शिकायचं असेल आणि प्रोफेशनली किंवा बेसिक जर शिकायचं असेल, तर तुम्ही ही जी सीरीज आहे ती पूर्ण व्यवस्थित बघा, प्रॅक्टिस करा. नोट्स पण मी प्रोव्हाईड करणार आहे. कारण आज आपला पहिलाच व्हिडिओ आहे म्हणून मी थ्रेडिंग शिकवते आहे आणि थ्रेडिंग बेसिक आहे, एकदम बेसिक आहे. त्याच्यासाठी 15 ते 20 दिवस तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. मग मी ज्यावेळेस आज तुम्हाला सांगेल, की थ्रेडिंग कशा पद्धतीने करतात. त्याच्यानंतर थ्रेडिंगवर 1 ते 2 व्हिडिओज होतील. त्याच्यानंतर जसे-जसे व्हिडिओज होतील तशी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे आणि मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चला तर मग सुरू करूया. थ्रेडिंग करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागतो तो दोरा. दोरा जो आहे तो अशा पद्धतीचा दोरा तुम्ही घेऊ शकता. बाजारात इझिली अवेलेबल होईल. म्हणजे जिथे पण आपण ब्युटी पार्लरचं सामान घेतो, तिथे तुम्हाला अशा पद्धतीचा दोरा मिळेल आणि हा 40 नंबरचा दोरा असतो. इथे लिहिलेलं असतं त्याच्यावर नंबर. ह्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल असतात. पण हा जो आहे दोरा तर हा टिकाऊ पाहिजे आणि बघायचा आहे आपल्याला स्किनला म्हणजे आधी आपण स्वतः यूज करून बघायचं आहे हातांवर, पायांवर आणि जर ह्यानी त्रास होत नसेल तर तुम्ही हे जे दोरे आहेत, तर ते तुम्ही कस्टमरला पण यूज करू शकता. असा त्याचा बॉक्स आहे. तुम्ही सिंगल पीस पण घेऊ शकता किंवा मग जर तुमचं म्हणजे तुम्हाला भरपूर घ्यायचे असेल किंवा होलसेलमध्ये घ्यायचे असेल, तर तुम्ही अशा पद्धतीचा बॉक्स पूर्ण घेऊ शकता थ्रेडिंगचा. आणि थ्रेडिंग करताना आपल्याला एक कात्रीची गरज असते. म्हणजे जे असे उभे जे हेअर असतात ते कट करण्यासाठी आपल्याला कात्रीची गरज असते. पावडर तर तुम्हाला माहितीच आहे, टॅल्कम पावडर. नॉर्मल कोणती पण पावडर तुम्ही थ्रेडिंगसाठी घेऊ शकता. अशा पद्धतीच्या बाउलमध्ये तुम्हाला थ्रेडिंगची पावडर ठेवायची आहे. तीच तुम्ही वॅक्सिंगला पण यूज करू शकता आणि तीच तुम्ही म्हणजे थ्रेडिंगसाठी पण यूज करू शकता. आता आपण सुरू करूयात, की कसं आपण थ्रेडिंग तुम्हाला शिकायचं आहे, तर कसा धरायचा, कशा पद्धतीने दोरा धरायचा. हा जो दोरा आहे, मी माझ्या डाव्या हातामध्ये धरलेला आहे. तर तुम्हाला जेवढा दोरा पाहिजे म्हणजे दोऱ्याचं एक टोक जे सुरुवातीचं आहे ते तुम्हाला तोंडात धरायचं आहे. दातांमध्ये किंवा साईडला तुम्ही पकडू शकता. असा दोरा थोडा काढायचा आहे. अशा पद्धतीने पकडून दोरा थोडा काढायचा असं लांब आणि आपले जे 3 बोटं असतात, त्या 3 बोटांनी 1, 2, 3, 4, 5, 6 किंवा 7 वेळा तुम्हाला तो दोरा उलट्या किंवा समोरच्या दिशेने गोल-गोल फिरवायचा आहे आणि त्याचा कात्रीसारखा असा आकार तयार करायचा आहे. आणि एक बाजू जी आहे, जी गोल माझी बोटं अडकलेली आहेत, त्याच्या अपोझिट साइडला अंगठा लावून एका बाजूने आपल्याला दोरा प्रेस करायचा आहे. दुसऱ्या बाजूने तो जो ती 3 बोटं आहेत, त्याचा गोल मोठा करायचा आहे. असं करत, करत, करत आपल्याला कात्रीप्रमाणे दोरा चालवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक 10 ते 15 मिनिटं रोज प्रॅक्टिस करायची आहे. रोज तुम्हाला 10 ते 15 मिनिटं प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्ही हातांवरचे किंवा पायांवरचे जे केस असतात आपल्या, तर आपल्या स्वतःच्या पायांवर जर तुम्हाला दुसरं कोणी प्रॅक्टिसला मिळत नसेल, तर तुम्ही स्वतःच्या पायावरचे केस सुद्धा काढू शकता. अपोझिट डिरेक्शनमध्ये आपल्याला ते केस काढायचे आहे. त्याचा पण डेमो मी तुम्हाला दाखवणार आहे. पण दोरा कशा पद्धतीने धरायचा ते तुम्हाला जर लक्षात आलं असेल, तर आपण पुढे जाऊया. आता इथे मी तुम्हाला ट्युटोरियल करून दाखवते. हे जे ट्युटोरियल आहे ते आयब्रो म्हणजे थ्रेड कसा चालवायचा त्याच्यासाठी आहे. मी हातावर दाखवते तुम्हाला. पावडर लावून घेतली आहे कारण आपली स्किन ऑइली असते. म्हणून पावडर लावून घ्यायची आणि त्याने जास्त त्रास पण होणार नाही. आता केसांच्या विरुद्ध दिशेने आपल्याला दोरा फिरवायचा आहे. मी तुम्हाला हाताने दाखवलं आहे की केस कोणत्या साईडने उगवले आहेत. त्याच्या अपोजिट साईडने आपल्याला काढायचे आहेत. डोळ्यांवरचे केस काढताना देखील तसेच करायचे आहे. आपल्याला बघायचं आहे आणि मगच त्या दिशेने उभं राहून आपल्याला अपोजिट साईडनी दोरा फिरवायचा आहे. आता मी किती हलक्या हाताने दोरा फिरवते तुमच्या लक्षात येत असेल. तुम्ही रोज 1 तास फक्त दोरा फिरवायची प्रॅक्टिस करा. त्याच्यानंतर
मगच तुमचा हात थोडा मोकळा होईल आणि तुम्हाला थ्रेड चालवायची सवय होईल आणि तुम्हाला आयब्रोज करायला देखील सोपे जाईल. बऱ्याच जणांना आयब्रोज करणं सोपं वाटतं, बऱ्याच जणांना अवघड देखील वाटतं. तुम्ही व्हिडिओ एकदा दोनदा रिपीट करून बघा मी कशा पद्धतीने दोरा चालवला आहे आणि मग तशी प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. तुम्ही स्वतःच्या पायावर करू शकता आणि जर तुम्हाला सवय झाली एकदा 8 दिवस दोरा चालवायची सवय झाली, मग तुम्ही डायरेक्ट अप्पर लिप्स किंवा चिन थ्रेडिंग वगैरे करू शकता. आता इथे मी डोळ्यांचा आकार हातावर काढून घेतला आहे आणि त्याच्या बाजूचे केस तुम्हाला काढून दाखवते. अशाच पद्धतीने तुम्हाला घरी देखील प्रॅक्टिस करायची आहे. 4 ते 5 आयब्रोजचे आकार तुम्ही हातावर पायावर काढून घ्या आणि त्याच्या बाजूचे केस काढायचा प्रयत्न करा. म्हणजेच तुम्हाला सवय होऊन जाईल की थ्रेडिंग कसं करायचं. डोळ्यांवर डायरेक्ट करण्याऐवजी अशा पद्धतीने करा म्हणजे सोपं जाईल. आणि जर तुम्हाला ह्याचे नोट्स पाहिजे असतील तर मी त्याचे नोट्स शॉर्ट्समध्ये देखील टाकलेले आहेत आणि व्हिडिओच्या शेवटीसुद्धा मी याचे नोट्स टाकून देते आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, हा क्लास आपला पहिला पूर्ण करा आणि रोज प्रॅक्टिस करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थ्रेडिंग करताना जर कोणाकोणाला थ्रेड लागत असेल, स्किन सॉफ्ट असेल आणि थ्रेडचा त्रास होत असेल तर तुम्ही थ्रेड आधी पाण्यामध्ये भिजवून घ्या, त्याला ओला करून घ्या आणि मगच थ्रेड वापरायला सुरू करा. असेच जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करावा लागेल, लाईक करावा लागेल आणि तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. म्हणजेच जास्तीत जास्त व्हिडिओ मी पोस्ट करू शकते. आता इथून पुढचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण बघा आणि रोज प्रॅक्टिस करा आणि नोट्स देखील लिहून घ्या. And I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other 11 get something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. One day I'll be yours. One day I'll be yours. One day I'll be yours. Life lessons come one in a dozen. The other 11 get something from nothing. Life lessons come one in a dozen. The other 11 get something from nothing. Life lessons come one in a dozen. The other 11 get something from nothing. Life changes just open the door. One thing's certain, I'll always be yours.